हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला व्हाईट चीज सॉस मॅगीची रेसिपी दाखवते. गॅसवरती एक पॅन ठेवून त्यात थोडे बटर घालून ते चांगले गरम झाल्यानंतर कांदा, सिमला मिरची हे साहित्य घातल्यावर चांगले परतून घ्यावे व त्यात 1 कप दूध, 1 कप पाणी घालून व्यवस्थित हलवून घ्यावे व त्यानंतर 1 चीज क्यूब ते चांगले मेल्ट होऊन द्यावे. मेल्ट झाल्यानंतर थोडे चवीपुरता मीठ घालून ते झाकून ठेवल्यास उकळी आल्यानंतर अशा प्रकारे व्हाईट चीज सॉस तयार होतो. नंतर मॅगी मसाला, मॅगी घालून चांगले एकजीव होऊन द्यावे. झाकण ठेवून शिजवून झाल्यानंतर चीज घालून सर्व करावे. अशा प्रकारे व्हाईट चीज सॉस मॅगी तयार. तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.